नमस्कार. परिवर्तनतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या विषयामध्ये आपण बोलणार आहोत महाड आणि चिपळूणमधल्या पोराबद्दल. खरं तर गेल्या 50 वर्षापासून मी पाहतोय की महाराष्ट्रातल्या कोकणातली चिपळूण आणि महाड ही दोन शहरं पावसाळ्यात हमखासपणे पुराला बळी पडतात. दरवर्षी पूर येतो आणि प्रचंड नुकसान होतं. तर मला एक लहानपणीची कथा आठवते की आम्हाला पहिली दुसरी तिसरीच्या वर्गामध्ये असा एक धडा होता की माकडाचे घर. त्या माकडाच्या धड्यामध्ये असं सांगितलं होतं की एक माकड पावसात भिजायला लागलं की त्याला वाटायचं की आपलं जर स्वतःचं घर असतं तर किती छान आपण आरामात बसलो असतो, पावसात भिजावं लागलं नसतं. आणि ते मग ठरवतं की आताही पाऊस संपला की आपण घर बांधायचं. असं करत एक पावसाळा काढतं भिजवून. त्याच्यानंतर मग पाऊस संपला की मग ऊन पडायला लागतं. मग जिकडे तिकडे हिरवंगार निसर्ग पसरलेला असतो आणि त्याच्यामध्ये उघडण्या बागडण्यामध्ये ते घर बांधायचे विसरून जातो. नंतर जानेवारीमध्ये डिसेंबर-जानेवारीमध्ये कडाक्याची थंडी पडते आणि थंडीनं कुडकुडताना त्या माकडाला वाटतं की आपलं घर किती असतं तर किती आपण आरामशीर बसलो असतो, घरात उबदारपणे बसलो असतो अशाला वाटतं. तर मग त्यावेळी ते ठरवतं की आता ही थंडी कमी झाली की उन्हाळ्यात आपण नक्की घर बांधायचं. आणि हिवाळा संपतो. नंतर थोडा कालावधी गेल्यानंतर जिकडे तिकडे झाडाला कैरी झाडाला लागलेले असतात आणि ते कैरी चिंचा बोरं खाण्यामध्ये ते माकड गुंग होऊन जातं आणि घर बांधायचं विसरून जातं. आणि नंतर पुन्हा पावसाळा आल्यानंतर त्याला लक्षात येतं की अरे घर बांधायचं तर आपलं राहून गेलं. पुन्हा त्याच्या नशिबी पावसात भिजणं. तर ह्या कथेचं तात्पर्य काय आहे की आपले ह्या भागात असणारे लोकप्रतिनिधी किंवा जनता देखील अशाच या माकडाच्या कथेप्रमाणे दरवर्षी पावसाळा आला, पूर आला की पुरामध्ये नुकसान झालं की त्यांना वाटतं अरे खरंच याच्यावर काहीतरी पर्याय बंदोबस्त व्हायला पाहिजे. पण जसा पावसाळा संपला की पुन्हा त्या गोष्टीकडे कोणी पाहत नाही किंवा त्याकडे लक्ष देत नाही. अशा कितीतरी गोष्टी आहेत की त्या पुराचं नियंत्रण करण्यासाठी किंवा पूर वारंवार येऊ नये यासाठी काही तर करायला पाहिजे. परंतु पावसाळा आल्यावरच तेवढी त्याच्या चर्चा होते, नंतर सगळेजण विसरून जातात. तर ही काही खरी गोष्ट नाही. गेल्या 50 वर्षापासून मी पाहतो हे दरवर्षी थोडा जरी पाऊस झाला तर महाडमध्ये या सावित्री नदीचं पाणी येत आणि प्रचंड नुकसान होतं. तर याच्यामध्ये काही लॉबी आहेत, तो वेगळी गोष्ट आहे. परंतु मला एक सुचवायचं आहे की एकाही माणसाच्या किंवा एकाही लोकप्रतिनिधीच्या असं लक्षात येऊ नये की महाड हे सावित्री नदीच्या तीरावर वसलेलं गाव आहे. तर त्या गावाच्या बाजूनी साधारणतः एक 2 मीटर रुंदीची अशी मोठी भिंत जर बांधली तर पुराचा तडाखा इतका बसणार नाही. अगदीच आता यावर्षी जरा जास्त आलेला आहे पूर. असाच पाऊस जर दरवर्षी आला तर दरवर्षी नुकसान होणार आहे. तर हे नुकसान टाळायचं असेल तर सावित्री नदीच्या काठावरून साधारणतः 4 ते 4 किलोमीटर अंतराची जर भिंत बांधली तर हा पुराचा तडाखा बसणार नाही किंवा दरवर्षी इतकं नुकसान होणार नाही. आतापर्यंत गेल्या 50-60 वर्षामध्ये इतकं नुकसान झालेलं आहे की अशा 100 भिंती बांधून झाल्या असत्या. परंतु इच्छाशक्ती नसावी किंवा काही लोकांचा त्याच्यामध्ये बिझनेस गुंतला असेल, काय म्हणजे व्यवसाय असेल का असा, तर त्याच्यात आता त्या खोलात जायचं नाही. तो वेगळ्या चर्चेचा विषय आहे. परंतु लोकांचे जीव वाचायला पाहिजेत, लोकांचं नुकसान होऊ नये म्हणून या सावित्री नदीच्या काठावर जर आता भिंत बांधली शहराच्या बाजूनी साधारणतः 2 मीटर रुंदीची तर हा पुराचा तडाखा बसणार नाही. कोणी म्हणेल की बाबा मग दुसऱ्या तीरावर त्या बाजूला पण आता वस्ती होत चाललेली आहे, तिकडं त्या लोकांना त्रास होईल. तर दोन्ही बाजूने बांधा, हळूहळू बांधलं तरी चालेल, पण हळूहळू बांधायचं. काही शहरापुरती जरी मर्यादित भिंत बांधली सध्या वर्षभरात तरी पुढच्या वर्षी होणारं मोठ्या प्रमाणावरचं नुकसान टळणार आहे. दुसरी गोष्ट अशी की चिपळूणसारख्या शहरामध्ये सुद्धा सखल भागावर हे अगदी नदीच्या समान पातळीवर शहर वसलेलं आहे. शहराच्या एकदम काठावर गोरगरिबांची घरं आहेत. दरवर्षी या पुरांना तडाखा बसतो. थोडंफार नुकसान भरपाई मिळते.
पण तेवढ्याने काय होत नाही. दरवर्षी थाटलेला संसार पुन्हा त्या चिमणी कावळ्याच्या घरट्यासारखा विस्कटून जातो. तर त्यासाठी कायमस्वरूपी उपाय योजले पाहिजेत आणि त्यासाठी या दोन्ही शहरामधल्या जबाबदार व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी एकत्र आलं पाहिजे आणि यावर चर्चा करून तोडगा काढला पाहिजे. आता हे आता यामध्ये काही प्राणहानी झालेली नाही, वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, नुकसान झालेलं आहे. पण कधी जीवावरही बेतू शकतं. तर याचा वेळीच उपाययोजना करण्यासाठी संबंधित लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन यावर तोडगा काढला पाहिजे. किमान शहरापुरती तरी संरक्षक भिंत तयार झाली पाहिजे, तर पुढच्या वेळी होणारं नुकसान टळेल असं मला वाटतं. यावर लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं आणि सामान्य जनतेने देखील आपला हक्क म्हणून आवाज उठवावा. आपल्या संरक्षणाची ही जबाबदारीची जाणीव लोकप्रतिनिधींना करून द्यावी, एवढी मी कळकळीची विनंती करतो की जेणेकरून पुढच्या वर्षी होणारं नुकसान टळेल. धन्यवाद.